नमस्कार. आरवी किचन या चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते आहे. आज आपण बनवणार आहोत टोमॅटो उत्तप्पा आणि ओनियन उत्तप्पा. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. येथे मी इडली डोशासाठी जे पीठ घेतात ते पीठ घेतलं आहे. हे पीठ कसं बनवायचं याची लिंक मी आय बटनवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर येथे बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेला टोमॅटो, बारीक कापलेली कोथिंबीर, मिरची बारीक कापून आणि तेल. चला तर मग ओनियन आणि टोमॅटो उत्तप्पा बनवायला सुरुवात करूया. येथे मी तवा गरम करून घेतला आहे, त्याच्यावर हे पीठ घालून घेऊया. येथे मी 2 चमचे पीठ घातलं आहे आणि याला आता अशा प्रकारे पसरवून घेऊया. यावर थोडासा कांदा घालूया. टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालूया. गॅसची फ्लेम लो ठेवायची. साईडनी थोडंसं तेल सोडूया. आता याला वरून थोडंसं प्रेस करूया, म्हणजेच कांदा व टोमॅटो या पिठाला चिकटून राहील आणि आपला उत्तप्पा चांगला भाजला जाईल. 2 मिनिटांनंतर परतून घेऊया. हा आता एका साईडने छानपैकी भाजलेला आहे. आता दुसऱ्या साईडने चांगला भाजून घेऊया. 2 मिनिटांनंतर पुन्हा परतूया. आपला टोमॅटो उत्तप्पा रेडी आहे. आता हा मी प्लेटमध्ये काढून घेते. आता ओनियन उत्तप्पा बनवूया. तव्यावर 2 चमचे पीठ घालून अशा प्रकारे पसरवून घेऊया. आता यावर कांदा घालूया. मिरची, कोथिंबीर घालूया. आता अशा प्रकारे वरून थोडंसं प्रेस करूया. याच्या भोवताली थोडंसं तेल सोडूया. 2 मिनिटे लो फ्लेमवर भाजून घेतल्यानंतर परतवून घेऊया. आता दुसऱ्या साईडने देखील 2 मिनिटे भाजून घेऊया. आपली 2 मिनिटे झालेली आहेत. आता उत्तप्पा चांगला भाजलेला आहे. आता काढून घेऊया. येथे आपले झटपट असे ओनियन उत्तप्पा आणि टोमॅटो उत्तप्पा रेडी आहेत. खूप इझी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.